बालमित्रांनो, आज आपण सुगरण पक्षी घरटं कसे बनवतो हे पाहणार आहोत. सुगरण पक्षात फक्त नर पक्षी घरटं विणण्याचं काम करतो. सर्वप्रथम एका छोट्या फांदीच्या टोकावर गवताच्या पात्याची घट्ट गाठ बांधली जाते. हे खूप कठीण काम असतं, कारण गवताचं पातं सारखं तुटत असतं. एका पायाने फांदीला घट्ट धरून टोचीच्या सहाय्याने ही गाठ बांधली जाते. त्यानंतर या गाठीभोवती एक गोलाकार कडं विणलं जातं. या विणकामासाठी लागणाऱ्या गवताच्या काड्या हिरव्या, ताज्या, पातळ आणि वाहून नेण्यास सोप्या असाव्या लागतात. याचा पुरवठा आसपासच्या रानातून होतो. सुगरण पक्षी गवताची काडी जमिनीलगत तोडतात आणि सरळ बांधकामाच्या जागी घेऊन येतात. एक घरटं बनवण्यासाठी गवताच्या हजारो काड्या लागतात. एकदा का पहिलं कडं पूर्ण झालं की घरट्याचं छत विणण्याचं काम सुरू होतं. गवताची पाती एकात एक गुंतवून घट्ट विणकाम केलं जातं. नर पक्षी हे काम करत असताना मादी पक्षी दुसऱ्या फांदीवर बसून हे काम पाहत असते. तसंच मध्ये मध्ये येऊन कामाची खात्रीही करून घेते. घरट्याच्या भिंती तयार झाल्या की प्रवेशद्वार विणायचं काम सुरू होतं. लांब नळीसारख्या आकाराचं प्रवेशद्वार हे घरट्याचं वैशिष्ट्य. भविष्यात येणाऱ्या पिल्लांसाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने हा आकार फार महत्त्वाचा असतो. अशा रीतीने अत्यंत सुंदर परंतु तेवढेच कठीण विणकाम असलेले घरटे 15 ते 20 दिवसात तयार होते.